आपल्या मोठ्या शेडचं काम चालू आहे आणि वीट पण येऊन पडली. आता साईडला आपण असं 2 ते 2.5 फुटाची भिंत बांधणार आहे आणि असं पूर्ण टोटल आपण शेड 120 फुटाचं आहे आणि त्या 120 फुटाची पाईप अशी आपण आडवी पाईप असा आपण बिल्डिंग करायची आणि ते असं आपण आडवं टाकणार आहे आणि ते हळूहळू होत असताना त्यात पण आता लाईटचा प्रॉब्लेम आहे. त्यामुळे जनरेटरची पण आपण सोय केली आणि जनरेटर त्यांना जोडून देऊन आपण त्यांना काम कसलंही न बंद पडता ते काम चालू आहे. तर सगळ्यात मोठं कारण म्हणजे आपल्या कोंबड्याची लहान पिल्लांची बॅच येणार आहे, त्यामुळे सगळी प्रोसेस फास्टमध्ये सगळी चालू आहे.